महाराष्ट्र पणतरे राजारी रापाजद उद्धव ठाकरे सीएम हुदा बगी के तैनम मुचादेना और मिद धाव महाराष्ट्र रे शिवसेना व सरकार बनाव कना। उद्धव ठाकरे आजा हुदा बगी बाके बार टाड़ा मुद्रे के आजा पार्टी विरुद्ध रे बगावत करावलेदा एकनाथ शिंदे हला सीएम हुदा रेना किरिये हताव केदाय बीजेपी रेन अगवान देवेंद्र फडणवीस बनावेनाय डेपुटी सीएम और नुआ मांगी देवेंद्र फडणवीस 2019 रे बीजेपी और शिवसेना साव बाछना डही की फेट लेना और बीजेपी नीत 106 और शिवसेना 56 गोटांग सीटें नाम कदा। मी एकनाथ संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र। आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईल। मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून मी माझे कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही।